नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपल्या सर्वांचं अभ्यास कट्टा ॲपवर स्वागत आहे। अभ्यास कट्टा ॲपवर आपण राज्यसेवा पूर्व आणि मुख्य परीक्षा, कंबाईन ग्रुप बी, ग्रुप सी पूर्व आणि मुख्य परीक्षा आणि आता जी गट क ची मुख्य परीक्षा होती आहे तुमची पुढच्या काही दिवसामध्ये त्याची तयारी करतो आहे। या ठिकाणी पेपर 1 आपण संयुक्त पेपर 1 बघणार आहोत 2018 चा, ज्यामधले इंग्लिशचे प्रश्न आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये बघायचे। अभ्यास कट्टा ॲपवर तुम्हाला या सगळ्या पीडीएफ, याच्या आधीचे आणि याच्या पुढील सर्व व्हिडिओज भेटणार आहेत। 40 प्रश्न आहेत इंग्लिशचे। आता जे तुम्ही ग्रुप बी आणि ग्रुप सी मुख्य परीक्षा जेव्हा होईल, ग्रुप सी ची तर जवळ आलेली आहे, क्लर्क टायपिस्ट असेल किंवा इतर परीक्षा, त्याला या व्हिडिओचा खूप फायदा होईल। राज्यसेवा मेन्सला फायदा होईल। पुढच्या 2024-25 च्या तुम्हाला ज्या काही आगामी परीक्षा द्यायची आहे मेन्सच्या, त्याला सुद्धा फायदा होईल। पहिला प्रश्न आहे, इव्हन दो दे वेअर क्लोज फ्रेंड्स they gave no quarter to each other in the boxing ring. Gave no quarter. तुम्हाला या फ्रेजचा मिनिंग ओळखायचा। द अंडरलाइन फ्रेज मीन्स टू गिव्ह नो वाइन, टू यू नो मनी, टू शो नो मर्सी, नन ऑफ द अबव। इव्हन दो दे वेअर क्लोज फ्रेंड्स, जरी ते जवळचे मित्र होते, दे गिव्ह नो क्वार्टर, त्यांनी एकमेकाबद्दल दया दाखवली नाही, असं या ठिकाणी अर्थ होतो। टू शो नो मर्सी। महत्वाच्या फ्रेजवर प्रश्न आलाय पहिलाच। चूज द करेक्ट ऍक्टिव्ह सेंटेन्स ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट। ऍक्टिव्ह स्टेटमेंट तुम्हाला शोधायचंय, तुमच्या समोर दिलाय, या ठिकाणचं सेंटेन्स दिलंय। मेनी व्हेकल्स आर बीइंग लूटेड अँड बर्न बाय द ॲगिटेटर्स अँड हुलिगन्स। मित्रांनो, इथे ना तुम्हाला काटाकाटीचा कार्यक्रम करायचा आहे। बघा, पहिला मुद्दा तुम्हाला इथे ऑब्जेक्ट आणि सब्जेक्ट, तुम्हाला इथे लक्षात घ्यायचं की द हे बायच्या नंतर जे आहे ना, ती इथे ऑब्जेक्ट, द ॲगिटेटर्स अँड हुलिगन्स हे जे म्हणतो ना हे ऑब्जेक्टिव्ह, याला आम्हाला सब्जेक्ट मध्ये घ्यायचं पहिला मुद्दा। ते सब्जेक्ट मध्ये तिसऱ्या विधानातही नाही, पहिल्यातही नाहीये। मग दुसरं किती, चौथं, इथे हॅव बीन लुटिंग आहे, इथे आर लुटिंग आहे, बस संपला विषय। हॅव बीन येईल की आर येईल? इथे काय म्हटलंय, आर बिईंग म्हटलेलं आहे, उत्तर आलं तुमचं। आर बिईंगचं आर लुटिंग येईल, बस। हे जे लुटिंग हे आयएनजी ना, याचा बिईंग करून टाकला पॅसिव्ह मध्ये, बस। जिथे ऍक्टिव्ह मध्ये आयएनजी असेल तिथे पॅसिव्ह मध्ये त्याचा बिईंग त्या ठिकाणी वापरला जातो। हॅवचा काही संबंधच नाही, बीनचा काही संबंध नाहीये, उत्तर 4 आलं पाहिजे। पॉइंट आउट द इनकरेक्ट सेंटेन्स। बघा, इनकरेक्ट सेंटेन्स कोणता आहे? वन मे स्माइल अँड स्माइल टू बी अँड विलन. Our library has many good books on Indian aesthetics. A great deal of work is yet to be done. A spade is a very useful tool in farming. 63 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे। इनकरेक्ट काय? वन मे स्माइल अँड स्माइल टू बी अँड विलन। आता मित्रांनो नीट लक्ष द्या, फक्त बस डोळ्यात तेल घालून प्रश्न बघावा लागतो, वाचावा लागतं। विलनच्या आधी हा आयन वापरलाय, थोडं आर्टिकल्स कडे सुद्धा बघत चला, टेन्स तर बघायचं। विलन मध्ये काय हो, कन्सोनंट साऊंड आहे, इथे आयन वापरला, घोळ झाला, पहिलंच विधान चुकलंय। मग इनकरेक्ट मध्ये पहिलं जर चुकलं असेल, पुढे आवर लायब्ररी हॅज मेनी गुड बुक्स, पहिलं चुकलंय म्हणजे बी आणि डी चुकीचं, ही 2 नंबरचं तर कटला। आवर लायब्ररी हॅज मेनी गुड बुक्स ऑन इंडियन एस्थेटिक्स, बघा याच्यात काही घोळ वाटतोय। A great deal of work is yet to be done, इथे काही गोळ आहे। A spade is a very useful tool in farming, काही गोळ नाहीये, फक्त इनकरेक्ट ए मध्ये आहे। पण गोल तिसऱ्या गोलला गोल करायचा आहे, तिसरा गोल करायचा आहे, कारण की तिसऱ्यामध्ये म्हटलं ए ओनली। हे नवं म्हणजे बऱ्याच दिवसापासून हे चालू झालंय एमपीएससीचं, पण थोडंसं लक्ष द्यावं लागेल। आयडेंटिफाय राईट ऑर रॉंग सेंटेन्सेस। बघा, तुम्हाला मित्रांनो एमपीएससी मेन्सचे आपण सगळे पेपर्स घेतोय, रोहिदास चोंधे पाटील जीएसटी इन्स्पेक्टर या युट्यूब चॅनललाही तुम्हाला बरेचसे व्हिडिओज भेटतील आणि आपल्या अभ्यास कट्टा ॲपवर भेटेल। तुम्हाला हे असे सगळ्या परीक्षांचे व्हिडिओज पाहिजेत का, मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, लाईक करत चला, शेअर करत चला। आयडेंटिफाय राईट ऑर रॉंग। आय मेट हिम इन द वे, सेंड दिस लेटर ऑन माय ऍड्रेस। बघा 64 नंबरचा प्रश्न आहे, काही घोळा आहे की ओके मध्ये सगळं? आय मेट हिम, ऑन द वे म्हणावं लागेल इथे, इन नाही, ऑन द वे, ऑन द वे। सेंड दिस लेटर टू माय ॲड्रेस,
टू माय ऍड्रेस पाहिजे. बोथ ए अँड बी आर रॉंग. ए अँड बी आर रॉंग. पुढे जातोय. ही हॅज थ्रो ऑफ ऑल हिज ओल्ड फ्रेंड्स सिन्स ही बिकम रिच. बघा, ही हॅज थ्रो ऑफ म्हटले, थ्रोन ऑफ. 65 नंबरचा प्रश्न आहे. आयडेंटिफाय द करेक्ट मिनिंग ऑफ द फ्रेज अंडरलाइन. निग्लेक्टेड, एक्सपल्ड, रिटॉर्टेड, रिझाइन. थ्रो ऑफ कशाला म्हणतोय आम्ही, याचा मिनिंग तुम्हाला विचारलाय. 65 नंबरचा प्रश्न आहे. हाकलून देणं आपण ज्याला म्हणतो ना, त्यासाठी शब्द येतो एक्सपल्ड. हा शब्द EXPLLED. पॉइंट आउट द इनकरेक्ट सेंटेन्स. इनकरेक्ट काय? डू नॉट क्राय ओव्हर अ स्पॉइल्ड मिल्क. A loaf of bread is more essential than a good deal of advice. Biscuits are made of wheat flour. A blade of grass dances happily in the morning sunlight. 66 नंबरचा प्रश्न आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इनकरेक्ट ओळखायचं. इनकरेक्ट. डू नॉट क्राय ओव्हर अ स्पिल्ट मिल्क. बघा, स्पिल्ट इथे स्पिल्ट पाहिजे. स्पिल्ट पाहिजे. दुसरं, अ लोफ ऑफ ब्रेड इज मोर इसेन्शियल दॅन अ गुड डील ऑफ ऍडवाइस. इथे काही प्रॉब्लेम नाही. हो, ओके. बिस्किट्स आर मेड ऑफ व्हीट फ्लोअर. इथे घोळ झाला. इथे घोळ झालाय. हे जे फ्लोअर आहे काही आपली जमीन असते ना, सरफेस, त्यासाठी हा फ्लोअर वापरला जातो. तो दुसरा फ्लोअर तो आहे FLOUR. तो फ्लोअर पाहिजे होता. इथे गोळ झाला. अ ब्लेड ऑफ ग्रास डान्सेस हॅपीली इन द मॉर्निंग सनलाइट. हे बरोबर आहे. बी आणि डी बरोबर आहे. इनकरेक्ट विचारलं ए आणि सी. 66चं उत्तर 2 आलं पाहिजे. पुढे जातोय. यूज द करेक्ट फॉर्म ऑफ ऍडजेक्टिव्ह इन द गिव्हन सेंटेन्स. बघा, तो प्रश्न भारी आहे. करेक्ट फॉर्म ऑफ ऍडजेक्टिव्ह. This is the dash point on this mountain range. 67 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. दिस इज द च्या पुढे काय येतोय? द असेल, सुपरलेटिव्ह डिग्री आहे, EST आला पाहिजे. मग पहिलं आणि तिसरं तर कटलं. मग फर्देस्ट की फार्देस्ट, रचा उच्चार नसल्यागत करायचं. फार्देस्ट. दिस इज द माउंटेन रेंजचा वरचा एकदम टोकाचा, त्यासाठी आम्ही 4 नंबरचा हा फार्देस्ट वापरतो. 67 4 आहे. उंचावरचा पॉइंट. 68 मध्ये काय? विच ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स आर किंवा इज इनकरेक्ट. बघा, ही विल डाईन विथ देम ऑन नेक्स्ट संडे. ही वेंट टू स्कूल बट रिटर्न बॅक इमिजिएटली. 68 नंबरचा प्रश्न तुम्हाला इनकरेक्ट विचारलं. इनकरेक्ट. ही विल डाईन विथ देम ऑन नेक्स्ट संडे म्हटलंय. इथे ऑनची काही गरज नाहीये. ही विल डाईन विथ देम नेक्स्ट संडे. बस, संपला होता विषय. गोल झालाय. ही वेंट टू स्कूल बट रिटर्न बॅक इमिजिएटली. इथे बॅकची गरज नाहीये. रिटर्न इमिजिएटली. आता रिटर्न मध्ये वापस येण्याचा म्हणजे ते डबल बॅक वापरण्याची गरज नव्हती. बोथ ए अँड बी इज इनकरेक्ट. पुढे जातोय. द वे ही इज बर्निंग द कॅन्डल ऍट बोथ एंड्स. He will soon be a pauper. The underlined phrase means burning the candle at both ends. दोन्ही बाजूने जळणं म्हणतो ना आपण, ते घ्यावं होतं. आणि मग तू भिकारी होणार आहे. पॉपर म्हणजे भिकारी. टू बी एक्स्ट्रावगंट, टू बी रिझनेबल, टू बी मॉडरेट. द वे ही इज, त्याचा जो वे आहे, बर्निंग द कॅन्डल ऍट बोथ एंड्स म्हणजे एक्स्ट्रावगंट, जो उधळपट्टी करतोय ना, तो त्याला भिकारी करेल तो. ही विल सून, लवकरच तो भिकारी होईल. पॉइंट आउट द करेक्ट सेंटेन्सेस. करेक्ट काय? आर यू शुअर फॉर जयास ऑनेस्टी? वॉटर इज कंपोज ऑफ ऑक्सिजन अँड हायड्रोजन. ऑफिशियल्स मस्ट डू देअर बेस्ट टू comply to the regulations. We were tired of walking, so sat under a huge mango tree.
70 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. करेक्ट काय? आर यू शुअर फॉर जयज ऑनेस्टी? इथे गोळ झालाय. आर यू शुअर अबाउट, अबाउट पाहिजे इथे, अबाउट तिच्या प्रामाणिकपणाबद्दल, प्रामाणिकपणाविषयी इथे घोळ झालाय. वॉटर इज कंपोज ऑफ ऑक्सिजन अँड हायड्रोजन, इथे कंपोज ऑफ बरोबर आहे, ते बरोबर आहे. ऑफिशियल्स मस्ट डू देअर बेस्ट टू कंप्लाय टू द रेग्युलेशन्स. आता इथे कंप्लाय टू म्हटलंय, कंप्लाय विथ पाहिजे. बघा फ्रेज आहेत, नीट लक्ष द्यावं लागेल, हा अभ्यास करावा लागेल. तुम्ही आता कंबाईन मेन्स ग्रुप बी ची असेल, ग्रुप सी ची जेव्हा तयारी करतायत त्यांच्यासाठी सांगतोय. इथे गोळ झालाय. वी वर टायर्ड ऑफ वॉकिंग सो सॅट अंडर अ ह्यूज मँगो ट्री. हे बरोबर आहे. टायर्ड ऑफ, सॅट अंडर, येस. इथे घोळ कुठे आहे? बी आणि डी बरोबर आहे, करेक्ट विचारला. ऍट द क्रॅक ऑफ डाऊन मीन्स, बघा व्हेरी अर्ली इन द मॉर्निंग, ऍक्सेप्ट द पनिशमेंट, बोथ 1 and 2, नन ऑफ द अबव. ऍट द क्रॅक ऑफ डाऊन म्हणजे काय? 71 नंबरचा प्रश्न आहे. व्हेरी अर्ली इन द मॉर्निंग, ऍट द क्रॅक ऑफ डाऊन, सकाळी सकाळी लवकर म्हणतो आपण त्याला. ते मॅच द फॉलोइंग, चलो जमवलं पाहिजे. युजफुल, प्रोहिबिट, मॅनेज, परफॉर्म, काय कोणते सफिक्सला तुम्ही लावणार आहे मला सांगा. 72 नंबरचा प्रश्न आहे. युजफुलला आम्ही काय म्हणू शकतो? युजफुलनेस, येस. प्रोहिबिट, प्रोहिबिशन. मॅनेज, मॅनेज, मॅनेजमेंट. परफॉर्म, परफॉर्मन्स. 72चं उत्तर एक आलं पाहिजे. राईट द करेक्ट प्रीपोजिशन इन द ब्लँक स्पेस फ्रॉम द गिव्हन ऑप्शन. बघा हरी इज इन्फेरियर डॅश राम इन इंटेलिजन्स. 73 नंबरचा प्रश्न आहे. हरी इज इन्फेरियरच्या पुढे काय येत आहे? इन्फेरियर टू, ज्युनियर टू, सुपिरियर टू. लय वेळा आला हा प्रश्न. मॅच द फॉलोइंग. टू वॉक, टू कट, टू शाईन, टू ईट. समानार्थी शब्द आहे बस, दुसरं जास्त काही नाहीये. 74 नंबरचा प्रश्न आहे. टू वॉक म्हणजे काय? टू रॅम्बल. टू वॉक म्हणजे टू रॅम्बल. टू कट म्हणजे टू अब्रीज. टू शाईन, टू डॅझल, डॅझल चमकणे, चकक. टू ईट, टू डाईन, जेवण करण्यासाठी आपण म्हणतोय टू डाईन. 3 नंबरचं उत्तर आलं पाहिजे. आणि हे लिहत चला, ज्यांना माहित नाही त्यांनी नोट डाऊन करा. हे मुद्दे आधी हे टॉपिक करा. तुम्हाला मेन्स द्यायचे आहे 2024, तुमचं कंबाईनचं टार्गेट असेल त्यांच्यासाठी आहे. 2023 मधली सुद्धा कंबाईन ग्रुप सी ची मेन्स पुढे आहे, त्यांच्यासाठी आहे. A coolie died as a heavy bundle across a railway platform. Select the correct alternative to complete the sentence meaningfully. Pulls, lugs, drag, jerks. कुली काय करतायत माहिती का? खेचतायत. कुली खेचतायत आणि ते खेचण्याला आम्ही काय म्हणतोय? प्रश्न तोय, खेचण्याला आम्ही म्हणतोय लग्स. लग्स म्हणजे खेचणे, टू कॅरी. टू कॅरी हा शब्द आहे, आणखी एक लिहून घ्या. पॉझिटिव्ह डिग्री मध्ये दिलाय. नो अदर मेटल इज ऍज हेवी ऍज लेड. बघा कंपॅरेटिव्ह मध्ये लेड इज अ हेवियर दॅन एनी अदर मेटल. इथे दॅन एनी अदर आला, कंपॅरेटिव्ह आहे. ऍज आला, पॉझिटिव्ह आहे. 76 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दोन्ही करेक्ट, बोथ ए अँड बी आर करेक्ट. परसेंटम म्हणजे काय? हा प्रश्न रिपीट आहे, कुठेतरी आणखी आला होता. परसेंटम एन्युअली, इन इच 100, पर डे, पर सेंट. परसेंटम 77 नंबरचा प्रश्न आहे. इन इच 100 म्हणतोय आपण त्याला, प्रत्येक 100 मध्ये. फाइंड आउट द करेक्ट फॉर्म ऑफ कंजंक्शन इन द फॉलोइंग सेंटेन्स. I allow you to drive my car on condition that you shall not over speed. The underlined word are example of on condition that. काय? coordinate conjunction, subordinating conjunction, compound conjunction, correlative conjunction. On condition that म्हटलेलं आहे, करेक्ट फॉर्म. 78 नंबरचा प्रश्न आहे.
काय आहे? हे कंपाऊंड कंजंक्शन आहे. हे कंपाऊंड कंजंक्शन आहे. पुढे जातोय द जिरंट कॅन बी यूज ॲज. जिरंट काय म्हणून वापरला जाऊ शकतो? धातू साधित म्हणतोय आपण त्याला, कृदंत म्हणतोय आपण त्याला मराठीमध्ये. सब्जेक्ट ऑफ अ सेंटेन्स ॲज अ कॉम्प्लिमेंट ऑफ वर्ब आफ्टर प्रिपोजिशन्स. जिरंट कॅन बी यूज ॲज. बघा, सब्जेक्ट ऑफ अ सेंटेन्स म्हणून सुद्धा ॲज अ कॉम्प्लिमेंट ऑफ वर्ब आफ्टर प्रिपोजिशन्स. A, B and C are correct. Use the appropriate phrase draw up in the following sentence. Draw up कशा पद्धतीने वापरणार? 80 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर द्यायचंय. ड्रॉ अपला कसा वापरणार? My solicitor have draw up, drew up, has drawn up the leads and we both sign it. बघा, 80 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. My solicitor drew up the leads and we both sign it. Drew up. 81 नंबरचा प्रश्न काय म्हणतोय बघा. Tell whether the following sentence right or wrong. Peace and prosperity is our ideal. I as well as they am tried to this routine work. काय चुकतंय, काय बरोबर आहे सांगायचंय. 81 नंबरचा प्रश्न आहे. Peace and prosperity is our ideal. No problem. Okay. As I as well as they am tired of this routine work. Both A and B are right. Choose the correct word for the following structure. Incapable of being read. वाचण्यास असमर्थ, वाचता न येण्यासारखं. Unreadable, illegible, unintelligible, illegal. बघा, इनकॅपेबल ऑफ बिईंग रीड. 82 नंबरचा प्रश्न आहे. हा कॅन्सल झाला कारण की ते अनरिडेबल सुद्धा येतो, इलिजिबल सुद्धा येतो. पण इलिजिबल किती, 2 नंबरचं की 4 नंबरचं? कोणती स्पेलिंग बरोबर आहे मला सांगायचं आहे. इलिजिबल की इलिगल आहे, मुद्दा महत्वाचा आहे. त्याच्यामुळे तो कॅन्सल करावा लागला होता. दे हॅव ओपन अन ऑफिस डॅश 28 लीज रोड. बघा, दे हॅव ओपन अन ऑफिस. एखाद्या ठिकाणाचं नाव दिलं, त्याच्या आधी आम्ही काय वापरतो? लीज रोड दिलं, तिथे आम्ही वापरणार ऍट. त्या ठिकाणी. आय सेड टू हर विल यू टीच मी निटिंग. बघा, आय सेड टू हर वेदर यू टीच मी निटिंग, वेदर शी वुड टीच मी निटिंग, आस्क हर दॅट शी विल टीच मी निटिंग. बघा, वूड येणार, विल टीच येणार, इकडे टोल्ड येणार, आस्क येणार. काय येणार? प्रश्नचिन्ह आहे. 84 नंबरचा प्रश्न जर प्रश्नचिन्ह असेल तर आस्क येणार. पहिला मुद्दा तो सेड आणि टोल्ड वाला कट करा. इथे विल आहे, पुढे काय येणार? विलचा काय येणार? 84 विलचा वूड होणार. वूड, विलचा विल नाही राहत. पॅसिव्ह मध्ये वूड होणार, डायरेक्ट मध्ये वूड होणार, इनडायरेक्ट मध्ये डायरेक्ट आहे, इनडायरेक्ट मध्ये वूड होणार. विलचा वूड. He hung around the entrance all day, hoping for a chance to speak to the director. He hung around the entrance all day, hoping for a chance to speak to the director. The underlined phrase means lighter, waiter, both 1 and 2, none of 1 and 2. 85 नंबरचा प्रश्न आहे. हंग अराउंड म्हणजे काय? लायटर किंवा त्याला वेट म्हणतो आपण, एखादा लटकावून ठेवणं म्हणतो ना, भगवाट, तसं की बोथ 1 and 2. हंग अराउंड हा शब्द आहे. द एंट्रन्स ऑल डे, होपिंग फॉर अ चान्स टू स्पीक टू द डायरेक्टर. दिवसभर तिथे उभा होता, वाट पाहत होता. लायटर, वेट करत होता. टेल विच ऑफ द फॉलोइंग सेंटेन्स राईट ऑर रॉंग. आय हॅव ऑर्डर्ड फॉर द डिनर, I reach at Delhi only this morning. 86 नंबरचा प्रश्न आहे. I have ordered for dinner. I have ordered dinner. बस फॉरची काही गरज नाही इथे. I reach at Delhi. I reach in Delhi पाहिजे. In Delhi only this morning. In Delhi पाहिजे. Wrong. Both A and B wrong. पुढे जातोय.
आय एम लुकिंग फॉरवर्ड टू हर अरायवल. लुकिंग फॉरवर्ड, एक्सपेक्ट विथ प्लेजर, सी इन फ्रंट, इन्व्हेस्टिगेट, कन्सिडर. लुकिंग फॉरवर्ड टू म्हणजे काय? 87 नंबरचा प्रश्न, उत्तर द्यायचे. लुकिंग फॉरवर्ड म्हणजे आशेने बघतोय आम्ही की ती येईल, हर अरायवल. एक्सपेक्ट विथ प्लेजर, आशावादी आम्ही, आनंद आहे आमच्यामध्ये. विच वन ऑफ द फोर ऑप्शन्स इज द करेक्ट अँटोनिम ऑफ द वर्ड ॲडेप्ट. ॲडेप्टचा अँटोनिम तुम्हाला विचारला. विथ होल्ड, रिफ्रेन, इंडिफरंट, अनरिस्पॉन्सिव्ह, स्किल्ड, प्रोफिशियंट, फोरसेक, लिव्ह. ॲडेप्ट. 88 नंबरचा प्रश्न आहे, तो कॅन्सल केला होता. ॲडेप्ट म्हणजे काय? Which one of the given option is correct about the given sentence? बघा, either she or they have to attend the meeting. Either she or they. Correct, right, wrong. Use they in sentence is wrong. Verb have should be has. काय वाटतंय? 89. Either she or they have to attend the meeting. She or they बरोबर, they बरोबर, have बरोबर, they have. They have, okay, all is well, right, right. Be diligent lest you fail. बघा, lest काय कंजंक्शन आहे, कोऑर्डिनेटिव्ह कंजंक्शन आहे, सबऑर्डिनेटिव्ह कंजंक्शन आहे, नन ऑफ द अबव आहे. लेस्ट. बी डिलिजंट लेस्ट यू फेल. 90 नंबरचा प्रश्न, लेस्ट इन केस सबऑर्डिनेटिव्ह कंजंक्शन आहे. हिज बिहेवियर इज समटाइम्स चाइल्डिश. Childish, like a child in a bad sense, like a child in a good sense. 1 and 2, none of the above. Childish. His behavior is sometimes childish म्हणजे काय? लहान बालिशपणाचं कृत्य असं आपण म्हणतो ना. like a child in a bad sense म्हणजे चुकीच्या दृष्टिकोनातून आपण त्याला म्हणतोय. लहान मुलं चांगलेही करतात पण इथे चुकीचं, निगेटिव्ह सेन्स. बोथ रमन अँड Pushkaran were not present there. Neither Raman nor Pushkaran was present there. बघा, काय बरोबर काय, चूक काय? करेक्ट तुम्हाला विचारलंय. बोथ, पहिल्यामध्ये काय म्हटलंय? बोथ रमन अँड पुष्करन वेअर नॉट प्रेझेंट देअर. बघा, इथे बोथ आलंय ना, अँडने जोडलंय ना, इथे वाचवायचे, इथे गोळ झाला. नायदर रमन नॉर पुष्करन वॉज प्रेझेंट, इथेही बरोबर आहे. ओनली बी इज करेक्ट. Dr. Simmons has taken the position of the head of department. He is the finest young player around at the moment. She was the company director when she retired. करेक्ट ओळखायचं आहे. 93 नंबरचा प्रश्न आहे. That Simmons has taken on the position म्हटलं, इथे ऑन ची गरज नाही. The position of the head of डिपार्टमेंट, ऑफ द डिपार्टमेंट पाहिजे. टेकन ऑन द पोझिशन ऑफ द हेड, इथे ऑन बरोबर आहे, इथे द डिपार्टमेंट पाहिजे. इथे घोळ झालाय. ही इज द फायनेस्ट यंग प्लेयर अराउंड ऍट द मोमेंट. बघा, इथे हे बरोबर आहे. शी वॉज द कंपनी डायरेक्टर व्हेन शी रिटायर्ड. 93 नंबरचा प्रश्न आहे. She was the company director when she retired. इथे करेक्ट काय? ते करेक्ट बी आहे ओनली. सी मध्ये काय गोळ झाला बरं सांगा? She was the company director when she retired. इथे कुठे घोळे मला सांगायचं आहे. He struck the table. Underline verb is struck काय? ट्रान्झिटिव्ह, इंट्रान्झिटिव्ह, प्रिपोजिशनल, प्रिपोजिशनल, नन ऑफ द अबव. स्ट्रक. 94 नंबरचा प्रश्न आहे. ट्रान्झिटिव्ह वर्ब आहे, सकर्मक क्रियापदे. द प्रीस्ट एंटर द सॅक्रेड प्लेस. द प्रीस्ट. सिलेक्ट द करेक्ट अँटोनिम टू द वर्ड अंडरलाइन. 95 नंबरचा प्रश्न आहे. सॅक्रेड प्लेस, पवित्र स्थळ. प्रोफेन प्लेस म्हणतोय आपण त्याला. रीड द पॅसेज अँड आन्सर द क्वेश्चन्स गिव्हन बिलो. मित्रांनो, पॅसेज दिलाय तुम्हाला, ही पीडीएफ मी अभ्यास कट्टा ॲपवर देतोय, तो वाचा, त्यावरचे प्रश्न सोडवा. आणि मला वाटतं
त्याच्यातून सराव करा. डुईंग युअर बीट हा एक आलाय, फ्रेज आली, त्यामध्ये फ्रेज आलेली आहे. त्याचा अर्थ होतो प्लेइंग युअर पार्ट इन द वर्क ऑफ दी वर्ड. तुम्हाला त्यामध्ये फ्रेज आणि काही सिनॉनिम्स अँटोनिम्स सुद्धा विचारले जातात, हे लक्षात ठेवा. अभ्यास कट्टा या ऍपवर हे सगळे लेक्चर्स टाकतो आहोत. कंबाईन 2024 ची तयारी तुम्ही करत असाल ग्रुप बी आणि ग्रुप सी ची, तर फुल कोर्स तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल आहे. 6 महिने, 8 महिने, 1 वर्षाचा कालावधी वेगवेगळ्या याच्यात तुम्ही कोर्स घेऊ शकतात. क्लर्क टायपिस्टचा जो पेपर आता आलेला आहे त्याच्या मुख्य परीक्षेसाठीचा कोर्स आहे. प्रत्येकाच्या टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण देतोय. राज्यसेवा एमपीएससीचा फाउंडेशन कोर्स सुद्धा आहे. त्याचे तुम्हाला सगळ्या सराव प्रश्नपत्रिका या ठिकाणी सोडून भेटतील आणि लाईव्ह प्लस रेकॉर्डेड सेशन, बेसिक लेक्चर सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सगळे आपण घेतो आहोत. तर चला अभ्यास कट्टा ऍप जे आहे हे डाउनलोड करा. खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये लिंक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या कोर्सेसला जॉईन होऊ शकतात. आपला अभ्यास सोपा करा. आधी फ्री मधले डेमो लेक्चर्स बघा, ती आवडले तर जॉईन व्हा. थांबतोय. धन्यवाद.